प्रेक्षकांनो, निरोगी हृदयासाठी संतुलित आहार घेणं, नियमित व्यायाम करणं, पुरेशी झोप आणि तणावमुक्त जीवन जगणं किती महत्त्वाचं आहे या विषयावर मागील भागामध्ये आपण डॉक्टर अतुल बिणीवाले यांच्याशी महत्त्वपूर्ण चर्चा केली होती. आजच्या भागात आपण लठ्ठपणा, धूम्रपान, मद्यपान, प्रदूषण या सर्वांचा हृदयाच्या आरोग्यावर होणारा परिणाम आणि त्या संदर्भात कोणती काळजी घेणं गरजेचं आहे या विषयावर डॉक्टर अतुल बिणीवाले आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आणि आपण जर पाहिलं सर आता तर धूम्रपान मद्यपान करणाऱ्यांची संख्या ही वादळी आहे. तर या सवयींचा हृदयाच्या आरोग्यावर नेमका कसा परिणाम होतो आणि या सवयी सोडण्याच्या मार्गावर जे रुग्ण आहेत तर त्या रुग्णांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल, काय सल्ला द्याल? धूम्रपान हे सर्व शरीरासाठी वाईट आहे. कुठल्याही ऑर्गनला त्यातनं काहीही फायदा तर होत नाहीच, त्यामुळे ती वाईट सवय अगदीच आहे. आणि अगदी एक पफ सुद्धा तो खराब आहे, त्यामुळे कमी करा. 10 सिगरेटी ओढता त्याच्याऐवजी 5 ओढा हे सांगणं चुकीचं आहे. बंद करा, एवढं एकच सांगता येतं. आता बंद करण्याचं सगळ्यात महत्त्वाचा त्यातला मागचा भाग काय? सायकोलॉजिकल भाग. सायकोलॉजिकल डिपेंडन्स तयार होतो आणि तो डिपेंडन्स तयार व्हायला 3 ते 4 आठवडे लागतात कुठल्याही गोष्टीवर, म्हणजे व्यक्तीवर असो, सिगरेटवर असो, दारूवर असो. तुम्ही जर 3 किंवा 4 आठवडे ओळीनी एखादी गोष्ट केलीच तर तुम्हाला त्याची सवय लागते. सवयीलाच डिपेंडन्स म्हणतात. तर त्यामुळे कोणालाही सांगायचं, तुला प्रयत्न करायचा आहे का बाबा हे बंद करायचा, तू पहिले मनाने ठरव की मला बंद करायचे. फिजिकली ते होत नाही हे काही खोटं आहे, हे सायकोलॉजिकल आहे. बंद करायचा प्रयत्न केला असता 3 आठवडे पूर्णपणे बंद कर, देर इज अ बिग चान्स की तुम्हाला ते पूर्ण बंद करता येईल. इंग्लंडमध्ये त्यांनी एक मोठा स्टडी केला होता की 10,000 लोकं रस्त्यावर घेतली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही स्मोकिंग करता का, तर हो. थांबवायचं आहे का, हो. त्यातले 5,000 लोकांना त्यांनी सांगितलं तुम्ही आजपासून बंद करायचं, तुमच्याकडे असलेलं सिगरेटचं पाकिटचं कचऱ्याच्या पेटीत टाका आणि आजपासून ओढायचं नाही. आणि उरलेल्या 5,000 सांगितलं की तुम्ही हळूहळू कमी करा, 10 ओढताय तर 8 करा, मग 6 करा, 4 करा. आणि ह्याच लोकांना 5 वर्षांनी त्यांनी परत बोलवलं. ज्यांनी एकाएकी बंद केलं होतं त्यातले 80% बंदच राहिले, पण ज्यांनी हळूहळू बंद केलं होतं त्यातले 15 ते 20% बंद राहिले. कारण तुमच्याकडे ॲक्सेस राहिला, तुमची ती सवय मोडण्याचं काही झालंच नाही. तर त्यामुळे हा कुठलीही सवय घालवताना मेजॉरिटी ऑफ द पार्ट इज सायकोलॉजिकल पार्ट, की मला बंद करायची असेल तर मी त्यासाठी प्रयत्न करू शकतो. अल्कोहोलबद्दल फार वेगवेगळे विचार लोकांनी दिलेत वर्षानुवर्षावर. काही स्टडीज असे पण होते की ज्याच्यात अगदी छोट्या प्रमाणात अल्कोहोलचं घेतलं तर ते हृदयासाठी शरीरासाठी चांगलंही असू शकेल, असे पण काही स्टडीज होते. ह्याचा अर्थ असा नाही की आपण जर अल्कोहोल घेत नसाल तर घ्यायला लागा, नाही, म्हणजे प्लीज डोंट गेट द रॉंग सिग्नल. पण आपण जर बघितलं की आपल्याला माहिती असलेले काही लोक आहेत, पारसी गृहस्थ किंवा काही, की जे रोज संध्याकाळी 7 वाजता ते एकच ड्रिंक घेतील, त्यांना कधीही म्हणलं की 2 घ्या नाही म्हणतील, आज घेऊ नका म्हणलं तरीसुद्धा त्याला ते मान्य नाही होणार. आणि ते निरोगी राहतात हृदयाच्या दृष्टीने आणि याच्या दृष्टीने 100 वर्षसुद्धा. तर काहीतरी तथ्य त्यात असू शकतं, परंतु न घेतल्याने सगळ्यात चांगलं. शेवटी ती सवय आहे, शेवटी दॅट इज प्युअर फॉर्म ऑफ कार्बोहायड्रेट. म्हणजे एकीकडे आपण आहाराच्या वेळेला पण म्हणलो की कार्बोहायड्रेट्स कसे वाईट आहेत, तसंच ते पण आहे. आणि ऑफकोर्स त्याच्यामुळे इतरसुद्धा बरेच आजार उद्भवतात, लिव्हरचे आजार उद्भवतात इत्यादी. तर त्यामुळे न घेतलेलं केव्हाही चांगलं, पण जर का कोणी घेत असेलच तर त्यांनी 1 युनिटपेक्षा जास्ती घ्यायला नको. आणि ते सेव्हिंग्ज अकाउंट नाही की मी 4 दिवस 1 युनिट घेतलं नाही म्हणून चौथ्या दिवशी 4 घ्यायचे, तर तसं नाही. एका दिवशी तो एकच आणि नाही तर नाहीच. अगदीच, म्हणजे धूम्रपान, आहार, बैठी जीवनशैली, इवन म्हणजे उच्च रक्तदाब, हे सर्व घटक हृदयविकारासाठी कारणीभूत आहेत हे आत्ताच आपल्या बोलण्यातून स्पष्ट झालं. पण या व्यतिरिक्त असे कोणते घटक आहेत जे हृदयाला त्रास देतात? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुणसूत्र, तुमची गुणसूत्र. तुम्हाला जर फॅमिली हिस्ट्री असेल आणि काहींना
फॅमिलियल हायपर कोलेस्ट्रॉलिमिया नावाचे गुणसूत्र आलेली असतात दुर्दैवाने, की ज्याच्यामध्ये तुमचं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण 300, 400, 500, 1000 सुद्धा जाऊ शकतं. आणि अशा लोकांना हृदयविकार 25व्या वर्षी, 27व्या वर्षी, 30व्या वर्षी पण होतात. तर त्यामुळे गुणसूत्र हा फार महत्त्वाचा भाग आहे हृदयाच्या विकारांमध्ये. आपण जे उदाहरणं ऐकतो की 28 वर्षाचा आहे, 30 वर्षाचा आहे, कोणतरी पळत होता, चांगला फिट होता, आणि नंतर अचानक त्याला काहीतरी झालं, पडला आणि हृदयाचं काहीतरी झालं, अशा बऱ्याच लोकांना ॲक्च्युली हायपरट्रॉफिक कार्डिओमायोपॅथी नावाचा पण एक आजार असतो, की जो लहानपणापासून असतो पण लक्षात आलेला नसतो, आणि मग व्यायाम करण्याच्या वेळेला तो जास्त त्रास देतो आणि अचानक त्यांना होतो. आपल्याला कळताना असं कळतं की अहो हृदयाला काहीतरी झालं, म्हणून आपण समजतो की तो हृदयविकार आहे. तो बेसिकली इट्स अ स्ट्रक्चरल ॲबनॉर्मॅलिटी ऑफ द हार्ट, की जी लहानपणापासून असू शकते. तर त्यामुळे ही दोन फॅक्टर्स, तर ॲडिशनल स्ट्रेस आपण बोललो, ही स्ट्रेस हा सुद्धा त्यातला एक फॅक्टर आहे, की जो नुसतं बैठं जीवनशैली किंवा व्यायाम किंवा ह्याच्याशी निगडीत नसून काय प्रकारचे स्ट्रेस. आता नवीन आत्ताच्या सिच्युएशनमध्ये बघितलं तर कोविड होऊन गेल्यानंतर जेव्हा रक्तवाहिन्यांमध्ये रक्त गोठण्याची क्रिया वाढायला सुरुवात झाली, त्यावेळेला सुद्धा बघितलेत की 25, 30, 35 वर्षाच्या लोकांना मोठमोठाले हार्ट अटॅक येतात. तर हे फॅक्टर्स आणि ॲड होत राहतील. पोल्युशन किंवा केमिकल्स फार मोठा फॅक्टर आहे, आणि तो आपल्याला इतका लक्षात येत नाही कारण ते ऑलमोस्ट इनव्हिजिबल असतं. नुकताच एका प्रसिद्ध जर्नलमध्ये झालेला, त्यांनी जे एक मोठं आर्टिकल दिलं आणि त्याच्यात एव्हिडन्स दिला की हृदयाच्या मध्ये झालेले ब्लॉक्स त्यांनी जे काढले आणि मायक्रोस्कोप खाली तपासल्यावर त्याच्यात सुद्धा मायक्रोप्लास्टिक सापडलं. आता हे भीतीदायक आहे, कारण हे मायक्रोप्लास्टिक, याचा अर्थ आपल्या सगळ्या फूड चेनमध्ये इतकं रुजलं आहे, म्हणजे समुद्रात टाकतायत लोक, त्याच्यातनं माशांमध्ये जात आहे, ते मासे खाल्ल्यानंतर लोकांमध्ये जात आहे, किंवा लँडफिलमध्ये टाकतायत, ते किड्यांमध्ये जात आहे, मग ते खाणाऱ्या प्राण्यांमध्ये जात आहे, त्याच्यातनं आपल्याला येत आहे, त्यातले काही शेतांमध्ये आहेत आणि त्याच्यातनं त्या अन्नधान्यातनं जात आहेत आणि आपल्याला येत आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारांनी ही मायक्रोप्लास्टिक्स किंवा केमिकल्स आपल्याला येत आहेत. यील्ड वाढवण्यासाठी कीटकनाशकं वापरतात, त्याचेही दुष्परिणाम आहेत. म्हणजे हे फॅक्टर्स डेफिनेटली कंट्रोलेबल आहेत, तुम्ही आणि मी नाही कंट्रोल करू शकणार, पण याच्यासाठी मोठ्या योजना असायला हव्यात गव्हर्नमेंटतर्फे किंवा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनतर्फे, युनायटेड नेशन्सतर्फे, की पोल्युशन कमी करा. त्यामुळे एन्व्हायरमेंटल पोल्युशन, बोथ ऑफ प्लास्टिक्स अँड ऑफकोर्स अदर केमिकल्स, याचासुद्धा फार मोठा भाग आहे. म्हणजे सध्याच्या जो केमिकलचा भडीमार होतोय त्याचा देखील आपल्या हृदयाच्या आरोग्यावर परिणाम होतो. आणि सर, म्हणजे आता तुम्ही बोलताना हा जो उल्लेख केला याविषयी आणखी जाणून घ्यायला आम्हाला आवडेल, म्हणजे नेमका हा जो केमिकलचा भडीमार आहे तो हृदयावर कसा काय परिणाम करतो किंवा काय आजार आपल्याला होऊ शकतात. काही केमिकल्स त्यातली जे आहेत की ज्याच्यामुळे उच्च रक्तदाब येतो, म्हणजे तो इनडायरेक्टली हृदयावर परिणाम करतो. काही केमिकल्स जे आहेत ती किडनीवर परिणाम करतात आणि त्यामुळे आपल्या हृदयावर परिणाम होतो. काही गोष्टींमध्ये एक्सेस हॉर्मोन्स सापडतात, उदाहरणार्थ गायींचं आणि म्हशींचं दुधाचं यील्ड वापरण्यासाठी हॉर्मोन्स दिलेले असतात, त्या हॉर्मोन्सनीसुद्धा रक्त गोठण्याची क्रिया वाढते, त्यांनी सॉल्ट रिटेन्शन होतं आणि त्याचाही हृदयावर परिणाम होतो. त्यामुळे खूप वेगवेगळ्या तऱ्हेनी ही जी केमिकल्स आहेत, आपण इनहेल्ड केमिकल्स असतात जी आपल्याला लक्षात पण येत नाही, रस्त्यावरनं जाताना पोल्युशन म्हणून जे आपल्याला आपण नाकात घेतो, ती सगळी जेव्हा आज जातात त्यातले जे पार्टिक्युलेट मॅटर असतं ते फिल्टर होतं, ठीक आहे, परंतु ती केमिकल्स जी आहेत ती पार रक्तात जाऊन मिसळतात. कार्बन मोनॉक्साईड किंवा ही केमिकल्ससुद्धा आपल्या शरीरात डायरेक्टली पोचतात आणि त्यात सगळ्यांचा कार्डिओवॅस्क्युलर सिस्टीमवर परिणाम होतो, डायरेक्टली आणि इनडायरेक्टली दोन्ही. अगदीच सर. आणि सर, आपण जर बघितलं तर या डिजिटल युगात बैठ्या जीवनशैलीमुळे असू द्या किंवा अन्य काही कारणांमुळे वजन नियंत्रित ठेवणं हे प्रत्येकासाठी आव्हानात्मक झालं आहे, तर हृदयाच्या स्वास्थ्यासाठी निरोगी वजन राखणं हे किती महत्त्वाचं, किती गरजेचं आहे, आणि वजन व्यवस्थापनासाठी तुम्ही काय सल्ला द्याल, कारण अनेकांना आता लठ्ठपणाच्या समस्येला देखील सामोरं जावं लागतंय. त्यामुळे लठ्ठपणाची समस्या ही 3 भागांमध्ये मी धरीन. एक, त्यातला भाग म्हणजे आपण काय खातो,
आणि मी मगाशीच बोलताना म्हटलं की कार्बोहायड्रेट्स किंवा कॅलरीज किती आपण घेतो हा त्यातला एक फार महत्त्वाचा भाग आहे. आणि माझं जर काम बैठं असेल तर मला विशेष खाण्याची खरं तर गरज नाही आहे हे त्या त्या व्यक्तीनी लक्षात घेतलं पाहिजे. बऱ्याच वेळेला आपण नाश्ता करतो, दुपारचं जेवतो, संध्याकाळी खातो, रात्रीपर्यंत जेवतो, सवय आहे म्हणून, गरज आहे म्हणून नव्हे, या दोनात खूप फरक आहे. तो एक भाग म्हणजे आहाराचा भाग झाला. दुसरं व्यायामाचा भाग. आपण ह्या ज्या कॅलरीज शरीरात जातात त्या किती जाळतो त्यासाठी तो व्यायाम असणं महत्त्वाचं आहे. आणि तो बैठक कामामध्ये होत नाही पण आपल्याला तो वेळ काढायला पाहिजे. मग तो पहाटे 2 ते 3 असो नाहीतर संध्याकाळी 7 ते 8 असो पण मला तो वेळ काढायला पाहिजे आणि त्यासाठी मला काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे. म्हणजे इनटेक हा एक भाग झाला आणि एक्सपेन्स हा एक भाग झाला. तिसरं ऑफकोर्स इज सायकॉलॉजिकल. लॉट ऑफ पीपल बिलीव दॅट ओबेसिटी ॲक्च्युली इज अ रिझल्ट ऑफ ईटिंग डिसऑर्डर. की मला अमुक एक दिसलं की मला राहवतच नाही, मला ते खावंच लागतं. रस्त्याने जाताना तो पाणीपुरीचा ठेला दिसला की नाही नाही मला थांबायलाच पाहिजे तिथे. बरोबर, एक प्रकारचं व्यसन झालं ते. परत सायकॉलॉजिकल भाग झाला. त्यामुळे तो आपला आपल्याला कंट्रोल करायला पाहिजे. हो, काही जेनेटिक फॅक्टर्स आहेत की ज्याच्यामध्ये वजन वाढतं आणि वजन वाढण्याची एखाद्या व्यक्तीची टेंडन्सी असते. काही आजार आहेत, उदाहरणार्थ थायरॉईडचे आजार आहेत किंवा ॲड्रेनलचे आजार आहेत की ज्याच्यामध्ये वजन वाढतं हा त्या आजाराचा भाग आहे. परंतु ते वाढलेलं वजन तो आजार ट्रीट झाल्यावर जातं, ते टिकून राहणं याचा दोष पूर्णपणे आपल्याकडे. आपण त्या कॅलरीज तेवढ्या स्पेंड करू शकलो नाही. तर त्यामुळे कॅलरीजवर नियंत्रण ठेवणं आणि ज्या कॅलरीज आपण घेतो त्या जाळण्याची जबाबदारी आपल्याला दिलेली आहे आणि ती व्हायला हवी. आणि सर, म्हणजे मुळात आता जीवनशैलीमध्ये बदल करण्यासोबतच हृदयाचं स्वास्थ्य सांभाळण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे मार्गदर्शन करता किंवा अशा कोणत्या रुग्णांची उदाहरणं सांगता येतील का की ज्यांना तुमच्या काउन्सिलिंगने मार्गदर्शनाने फायदा झालाय? जरूर. एक सॉफ्टवेअर मधला मनुष्य होता, म्हणजे एक उदाहरण म्हणून सांग की त्याला मी साधारण 8 वर्षापूर्वी बघितलं आणि तेव्हा तो वजनाने जास्त होता, त्याचं ब्लड प्रेशर जास्ती होतं आणि त्याच्या हृदयावर पण प्रेशर येत होतं, त्याच्या शुगर्स तेव्हा बॉर्डरलाईन होत्या आणि ज्या पुढच्या 2-3-4 महिन्यात डायबिटीसच्या रेंजमध्ये पण गेल्या. तर खूप मोटिवेटेड होता की हो डॉक्टर मला काहीतरी करायचं आहे यासाठी. त्याला बसून आहार, त्याला बसून व्यायाम, हे जे आपण आत्ता बोललो सगळं, हे सगळं समजावून सांगितलं आणि त्यांनी ते पराकोटीला जाऊन पाळलं. सुरुवातीला डायबिटीससाठी काही औषध लागलं, हृदयासाठी काही औषध लागलं, रक्तदाबासाठी औषध लागलं की जे 6 ते 8 महिन्यात बंदही झालं. पुढे पुढे तो व्यायाम वाढवायला लागला आणि आता तोच मनुष्य गेल्या वर्षी न्यूयॉर्क मॅरेथॉन, बॉस्टन मॅरेथॉन, लंडन मॅरेथॉन अशा ज्या प्रतिष्ठित 6 मॅरेथॉन्स आहेत त्या सगळ्या 6 च्या 6 मॅरेथॉन्स पळला. तो एकाही औषधावर नाही आहे आणि त्याचं वजन पूर्ण नॉर्मल आहे, शुगर नॉर्मल आहे, सगळं नॉर्मल आहे. सो ही रिव्हर्स्ड हिज डिझीज कंडिशन बाय जस्ट चेंज इन द लाईफस्टाईल. नाव हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे सगळ्यांसमोर. प्रत्येकाला ते रिव्हर्स करता येईलच असंही नाही, परंतु प्रयत्नच केला नाही तर नाही मला जमलं नाही हे म्हणण्यात काहीच अर्थ नाही. प्रयत्न तर आपल्याला करायलाच हवा आणि तो कुठल्या पद्धतीने करायचा तर तो ह्या पद्धतीने करायचा की माझ्यात काय मी बदल करू शकतो. त्या बदलाला रेझिस्टन्स नसला पाहिजे. मला हे खाणं योग्य नाही, ठीक आहे, नाही योग्य तर मी नाही खाणार. नाही नाही मला ते खायलाच पाहिजे हा त्यातला फॅक्टर घालवायला पाहिजे आणि तो त्या त्या व्यक्तीच्या कंट्रोलमध्ये असतो. म्हणजे अशी अनंत उदाहरणं देता येतील की ज्यांनी मनावर घेतल्यानंतर सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये आल्या आणि त्यांची सगळ्यांची औषधं बंद झाली, पुढे काहीही कुठलीही कॉम्प्लिकेशन झाली नाही. परंतु अशीही उदाहरणं आहेत की हे समजूनसुद्धा स्मोकिंग बंद झालेलंच नाही, त्यांची 1-2 पेशंट
कालच जे बघितलेले दोघांची बायपास झाली आहे, एंजियोप्लास्टी झाली आहे, सगळ्या गोष्टी झाल्या आहेत. एवढं करून परत आले तेव्हा कौतुकाने, नाही जरा मी 4 सिगरेट ओढतोच बरं का असो. म्हणजे मग ती आत्महत्या होते. त्याला कुठलंही जस्टिफिकेशन नाही की ज्या गोष्टींनी आपल्याला त्रास होतो तरीही मी ती करतच राहणार, हे म्हणणं पूर्ण चुकीचं राहतं. म्हणजे स्वतःवरील नियंत्रण देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला असा आहे, तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून या क्षेत्रात आहात, हृदयविकाराच्या समस्येतून तुम्ही अनेक रुग्णांना मुक्त देखील केलंय, तर मुळात तुमचा अनुभव कसा होता इतक्या वर्षांचा आणि तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी नेमकी काय आहे, थोडक्यात जाणून घ्यायला आम्हाला आमच्या प्रेक्षकांना आवडेल. माझं शिक्षण पुण्यात झालं. आम्ही गेले 200 वर्ष आमची फॅमिली पुण्यात आहे. पहिल्यापासूनच मी खेळात होतो. मी बॅडमिंटन खेळतो, मी नॅशनल इंटरनॅशनल लेवलवर बॅडमिंटन खेळतो, अजूनही खेळतो. माझी बायको न्युरॉलॉजिस्ट आहे आणि ती आयर्न मॅन रेसेस करते. तिची आत्तापर्यंत 12 वेळा झालं आहे आणि रोज ती 7 ते 7.5 तास व्यायाम करते. म्हणजे अजूनसुद्धा पहाटे 3 उठून वयाच्या 60व्या वर्षी व्यायाम करण्याची मानसिकता त्यांच्यात आहे. माझा मुलगा, त्यांनी 3 आयर्न मॅनची रेस केली आहे किंवा काही, त्यामुळे खेळाचं, व्यायामाचं, या सगळ्याचं बॅकग्राऊंड मला घरातच आहे. अर्थात जेव्हा तुम्ही प्रोफेशनली किंवा कॉम्पिटिटिव्ह लेवलला खेळत असता तेव्हा आपोआपच तुम्ही स्वतःवर बंधनं घालून घेता की रोज व्यायाम हा व्हायलाच पाहिजे, मला आहार हा नियंत्रित करायलाच पाहिजे, मला इतका वेळ झोप ही मिळालीच पाहिजे, आणि ते आपोआप घडत जातं. त्यामुळे खरा सल्ला काय, तर प्रत्येकाने एखादं स्पोर्ट किंवा कुठली तरी फिजिकल ॲक्टिव्हिटी निवडायला हवी आणि मग थोडंसं त्याला झोकून द्यायला हवं की त्या अनुषंगाने का होईना लाईफस्टाईल चेंजेस आपोआप होतील. म्हणजे ते डॉक्टर भिनीवाल्यांनी सांगितले म्हणून नाही केले, पण मला चांगलं पळता यावं म्हणून मी जरा वजन कमी केलं, हरकत नाही, क्रेडिट आपण ते त्या पळण्याला देऊ, पण कुठून तरी ते कमी झाल्याशी कारण. अगदी सर, म्हणजे ही जी काही माहिती तुम्ही आम्हाला दिली, आमच्या प्रेक्षकांना दिली, म्हणजे आपली दैनंदिन जीवनशैली, त्याचा हृदयावर होणारा परिणाम आरोग्यावर आणि त्यासाठी आपण कुठली काळजी घेतली पाहिजे, खरंच ही माहिती खूप महत्त्वाची आणि फायदेशीर आहे आमच्यासाठी. तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभार, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आम्हाला ही महत्त्वपूर्ण माहिती दिली यासाठी धन्यवाद सर. थँक्यू. थँक्यू. तर आपली दैनंदिन जीवनशैली, त्याचा हृदयाच्या आरोग्यावर होणारा परिणाम आणि त्यासाठी आपण कोणती काळजी घेणं गरजेचं आहे या संदर्भात डॉक्टर अतुल बिणीवाले यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. दोन्ही भागांमध्ये आपण हृदयरोगावर, हृदयाच्या आरोग्यावर सविस्तर अशी चर्चा केली. ही संपूर्ण माहिती नक्कीच तुम्हाला फायद्याची ठरेल. तुमच्या आजूबाजूला, मित्रपरिवारात, नातेवाईकांमध्ये कोणी हृदयरोगाच्या त्रासाने ग्रस्त असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी डिजिटल प्रभातच्या फेसबुक पेज, यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.